नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चना मसाला बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, हे आपले गावठी चणे मी रात्री भिजत घातलेले, सकाळीपर्यंत बघा हे चांगले भिजलेत, म्हणजे एक 8 ते 10 तास होऊन गेलेले आहेत बघा ह्याला भिजत घातलेले। तर ह्याला आपण पहिलं स्वच्छ धुवून घेऊया। चणे बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आणि टोपात काढून घेतलेले आहेत। तर अशा पद्धतीत धुवून बघा एकदम लाल भडक असतात असे। ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आणि पाणी टाकूया आणि ह्याला कुकरमध्ये मीडियम गॅसवर मी 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे। चणे बघा मी शिजवून घेतलेले आहेत कुकरला। तर अशा पद्धतीत बघा शिजवायचे, एकदम सॉफ्ट झाले पाहिजेत। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। अर्धा चमचा जिरे चांगले तडतडले, त्यामध्ये कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा चांगला भाजून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा अर्धा इंच आलं, 1 गड्डी लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या मी अशा कुटून घेतलेल्या आहेत। एकदम बारीक कुटले, ती तुम्ही पेस्ट करून जरी टाकली तरी चालेल। 1 मिनिटभर बघा मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा टमाटर एकदम बारीक कापून घेतलेलं आहे, ती पण ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। गॅस बारीक करते। आता ह्या प्लेटमध्ये बघा ही मिरची पावडर घेतली, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे। छोटा 1 चमचा बघा धने पावडर आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे, अर्धा चमचा चाट मसाला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर आहे, थोडीशी हळद आहे आणि मीठ आहे। आणि चणे आपण शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, तर ते लक्षात ठेवून तुम्ही मीठ टाका। आता ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा गरम मसाला पावडर। तर हे सगळं बारीक गॅसवर 1 मिनिटभर मी परतून घेते। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता गॅस मीडियम करते। ह्याच्यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर आणि जे आपण चणे शिजवले होते का नाही, त्याचं थोडंसं पाणी मी ह्याच्यात टाकणार आहे, नुसतं पाणी। आता हे मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटासाठी आपण बारीक गॅस करून झाकण लावून ठेवूया। बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं तर आपला हा मसाला बघा चांगला शिजलेला आहे, अशा पद्धतीत होतो। आता ह्याच्यामध्ये आपण हे शिजवलेले चणे टाकून घेऊया आणि आता हे मिक्स करायचं। गॅस आता मी मीडियम करते, कारण मसाला शिजायसाठी मी बारीक गॅस केला होता। आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक 5 ते 10 मिनिटं बारीक गॅस करून ठेवूया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं बघा, चना मसाला 1 नंबर झालेला आहे अशा पद्धतीत। आणि थोडीशी ग्रेव्ही आहे, जास्त पण नाही आहे। जर पाहिजे असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, नाही तर चणे शिजवताना जरा पाणी जास्त टाकायचं। तर अशा पद्धतीत कोथिंबीर टाकून घ्यायची वरनं। ही तुम्ही भाकरीवर खाऊ शकता, चपातीवर खाऊ शकता, फुलक्याबरोबर खाऊ शकता, पुरीबरोबर खाऊ शकता, मस्त लागेल। वरण भातावर तोंडी लावू शकता। अशा पद्धतीने करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।